तीन मिरच्या घेतल्या आहेत, ह्या 1.5 किलो घेतल्या आहेत, ह्या संकेश्वरी आहेत, ह्या 1.5 किलो घेतल्या आहेत, ह्या बेडगी आहेत आणि ह्या संकेश्वरी आहेत आणि ह्या लवंगी मिरच्या आहेत, ह्या 1 किलो आहेत. म्हणजे हा मसाला ना मी दरवर्षी मीडियम मसाला म्हणजे मीडियम प्रकारे मसाला बनवते. जास्त तिखट नसतो, जास्त गोड पण नसतो, मी मीडियम असतो. आणि ह्या वस्तूचा मसाला जरा तिखट होणार आहे कारण मी ही मिरची 1 किलो घेतली, मी अर्धा किलोच्या ठिकाणी 1 किलो घेतली आहे. आणि तर हे मिरच्या मी कालच भाजले. हे सर्व खडे मसाले घेतले आहेत. सर्व खडे मसाले मी साफ करून घेतले आहेत. काही मोठे खडे मसाले होते त्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत. हे बघा, ह्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही पण बघू शकता. त्याचं वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. मिरच्या मी बाहेरच चूल पेटून बाहेरच भाजून घेतल्या कारण घरामध्ये धूर होतो, खूप खोकला लागतो म्हणून बाहेर भाजल्या चुलीवर. धणे, दालचीन, तेजपत्ता, मसाला वेलची असे सगळे खडे मसाले मी हलके हलके भाजून घेतले आणि अशा प्रकारे माझा हा लाल मसाला तयार झाला. याचा मोठा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला, तिथे सविस्तर तुम्ही जाऊन बघू शकता.